गाजरचा हलवा बनवते आहे, त्याचं साहित्य दाखवते। हा गाजर आहे, किसून घेतलाय। म्हणजे बघा हे असे छोटे छोटे गाजर आहेत ना, मी 1 किलो आणले होते। ते सुरीने आहे ना, त्याचं सुरीने आहे ना वरनं हे असं सगळं तासून काढायचं आणि आहे ना स्वच्छ धुवायचे चांगल्या पाण्याने। आणि धुवून झाले ना की ते असे हे किसणीवर असे किसणीवर असे किसून घ्यायचे। म्हणजे हा कसा मी तुम्हाला दाखवायला ठेवला आहे। हे असं मी हे सर्व 1 किलो गाजर धुवून स्वच्छ असे मी सर्व किसून असं किस काढून घेतलेला आहे। हे बघा मस्त सुका सुका। आता त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य दाखवते। हे 1 किलो गाजर आहे ना, त्याच्यासाठी अर्धा किलो साखर घेतली आहे। हे शुद्ध घी आहे, हे मला 2 चमचे फक्त टाकायचं आहे। आणि त्यासाठी आहे ना हे अर्धा लिटर दूध आहे। हा खवा आहे अर्धी वाटी। हे चारोली आहे, हे काजू आहे 2-2 चमचे आहे। हे मनुका आहे आणि हे बदाम आहे। हे बदाम आहेत, म्हणजे हे प्रत्येक आहे ना हे 2-2 चमचे मी घेतले। आणि ही आहे ना वेलची जायफळ पावडर, म्हणजे वेलचीची आणि जायफळची पावडर करून ठेवलेली आहे। ही आता मी 1 चमचा नाही तर 1.5 चमचा त्याच्यामध्ये टाकणार आहे। आता मी पहिला आहे ना हा गाजर आहे ना, म्हणजे मी कसं माहिती आहे आपल्याला झटपट बनवायचं आहे, म्हणजे उशीर नाही करायचा आहे। त्याच्यासाठी आपण झटपट बनवायचा गाजर। मी आता हा कुकरला आहे ना 4 शिट्या करून घेणार आहे, म्हणजे पटकन शिजेल। म्हणजे याला बोलतात झटपट गाजरचा हलवा। जसं गाजर घेतलंय का याच्यामध्ये, आता हे अर्धा लिटर दूध घेतलंय ना, हे गरम केलेलं दूध आहे, त्याचं दूध याच्यामध्ये ओतणार। आणि ह्याला आहे ना गाजरला मी 4 शिट्या करून घेणार आहे मस्तपैकी। म्हणजे कसं तो लगेच शिजणार आणि आपण झटपट गाजरचा हलवा करणार। म्हणजे ह्याचं नाव आहे झटपट गाजरचा हलवा। आता मी याला ना कुकर बंद केला, आता 4 शिट्या करून दाखवते। आता मी याला आहे ना 4 शिट्या करून घेते आणि तुम्हाला मग दाखवते। हे बघा मस्त शिजलाय, छान शिजलाय। आता मी कढईमध्ये काढून घेते आणि आता बनवायची सुरुवात करते। असं सगळा कुकरमधला आहे ना काढून कढईत घेते। आहे ना कुकरला दूध टाकून आहे ना कुकरला लावून मस्त शिजवून घेतलाय। आता कढईमध्ये घेतलाय। आता बघूया आपण कितपर्यंत त्याला टाइम लागतो तो। हे कुकरमधून काढून आहे ना, आता एकदा कढईमध्ये काढलाय ना तरी पण बघा त्याला पाणी सुटलंय। आता मी याच्यामध्ये आहे ना हे सर्व साहित्य टाकून घेते। याला 10 मिनिटं झाली आहे, सारखे हलवतच बसले आहे, म्हणजे ढवळते आहे। आता याच्यामध्ये आहे ना आता मस्त सुकलाय। आता याच्यामध्ये सर्व साहित्य टाकते। हे काजू आहे 2 चमचा, हे बदाम आहे, हा खवा आहे अर्धी वाटी, ही चारोली आहे। हे सगळे वस्तू आहे ना याच्यामध्ये लागतात आणि त्याने कसं खाताना म्हणजे चांगलं दाताखाली येतं ना एक एक वस्तू, त्याच्यामुळे ते कसे स्वादिष्ट लागतं, एकदम चव आहे ना मस्त लागतं। म्हणून हे सर्व वस्तू आहे ना बारीक करून टाकायचे। काजू वगैरे पण हे असे बारीक करून टाकायचे, म्हणजे प्रत्येक घासामध्ये एक फोड तरी तुकडा आला पाहिजे। असं बनवायचं मस्त। ह्याच्यामध्ये तेल वगैरे नाही वापरायचा, तेलकट नाही खायचा। ह्याच्यामध्ये घी पण नाही वापरत, पण ते घी कशाला वापरायचं आपण, म्हणजे जरा चांगला म्हणजे चव येतो आणि कसं ओला ओला जरा लागतो म्हणून। आता याच्यामध्ये आहे ना हे सर्व टाकले साहित्य। आता त्याच्यामध्ये मी साखर टाकते। 1 किलो गाजर आहे ना तर अर्धा किलो साखर, म्हणजे आपल्याला कमी गोड हवा असेल ना तर साखर अशी कमी टाकायची, म्हणजे अशी एवढी ठेवायची। पण कसं गाजरचा हलवा कसा गोडच लागतो, हलवा म्हटला की तो गोड पाहिजे। त्याच्यामध्ये साखर टाकून घेतली आहे आणि आता असं मस्त ढवळून घ्यायचा फास्ट गॅस करून। कसं साखरेला पाणी सुटतो ना, मग त्याला 20-25 मिनटं परत ते सुकायला लागतो, म्हणून तो गाजर आहे ना मी पहिला शिजवून घेतला। मी आता शिजवायची गरज नाही, आता फक्त पाणी आटलं नाही साखरेचं, मग आपला हलवा तयार। हे बघा किती पाणी सुटतंय ते, म्हणजे ह्यालाच 20-25 मिनटं आहे ना पाणी सुकायला लागतो। म्हणून आपण कधी बनवलात ना तर शिजवून घ्यायचा, दूध टाकून कुकरला शिजवून घ्यायचा आणि फक्त मग असं ढवळत राहिला
थोडा म्हणजे 20-25 मिनिटात म्हणजे हलवा आपला तयार होईल, म्हणजे अर्धा तास समजा. आता मी तुम्हाला सुकल्यावर दाखवते. आता मस्त छान सुकलं आहे. आता मी त्याच्यामध्ये मनुका टाकते. बाकी सगळं साहित्य टाकलं आणि आता आहे ना वेलची पावडर, जायफळ पावडर बनवलेली आहे, ती 1 चमचा अशी टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना हे शुद्ध घी आहे ना, त्याचं 2 चमचे टाकते. आता सगळं असं व्यवस्थित आहे ना चांगलं हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये तेल वगैरे नाही टाकायचं आणि शेवटला घी टाकायचं फक्त 2 चमचा. हलवा आपला मस्त आता तयार झाला आहे. थोडा म्हणजे 1 मिनिटासाठी मी हलवत राहते, कारण ते चरचरत आहे ना पाणी, ते पाणी सुकलं पाहिजे. आपलं मस्त हे बघा छान झालं आहे गाजरचा हलवा. ह्याच्यामध्ये मी कलर वगैरे काहीच वापरलेलं नाही, तेल वगैरे काही नाही, फक्त 2 चमचे घी टाकलं आहे आणि बाकीचं हे सगळं काजू बदाम वेलची हे सगळं टाकायचंच असतं. छान झालं आहे. आता मस्त मी तुम्हाला गॅस बंद करते आणि काढून दाखवते. गाजरचा हलवा छान झाला आहे मस्त. तुम्ही पण करा.